एमपीसीचा अभ्यास करायला आलो होतो पुण्याला रूमवर. पण ह्या दोन नवरा बायकोंची लय मारणाची भांडणं राव. रांचा रोजचा खेळ आहे. ह्याला म्हणलं तुला बी डोक्याला दाखवायचा नाही. गेली बायको मायराला तर राहू दे तिकडे 8 दिवस राव. फगळा राव दुसऱ्या दिवशी घेऊन आल्या. रोज खवंडळे ह्यांच्या. वैतागलो बाबा, कटाळलो बाबा मी तर आता. लय डोकं फणफण करायला लागले. झेंडूबामची बाटली अख्खी संपली राव. ह्यांच्या रोज खवंडळे ह्याच्या. घरी अभ्यास झाला असता राव जोरात.